नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे. आज आपण डिझायनर स्लीव्ज स्टिच कशी करतात ते बघणार आहे. आणि सध्या ही जास्त ट्रेंडला जास्त चालू आहे, लगनसराई चालू आहे. त्याच्यामुळे एल्बोपर्यंत स्लीव्ज शिवणे, त्या एल्बोपर्यंत स्लीव्जला डिझाईन बनवणे हे सध्या खूपच चालू आहे. त्यामुळे मी आज व्हिडिओ तसा बनवते, एल्बोपर्यंत स्लीव्जला डिझाईन बनवू आपण. हा ब्लाऊज पिसाचा कपडा आहे आणि तो डबल आहे. हा असा 2 ठिकाणी कपडा आहे. 2 ठिकाणी डिझाईन करून त्याची एकच स्लीव्ज तयार होणार आहे. चला तर मग बघू आपण स्लीव्जची डिझाईन.
अशा प्रकारे ह्या प्लेटा घालून घ्यायच्या. प्लेटा घातल्या की त्या सेट करायसाठी त्याच्यावरती इस्त्री फिरवायची. इस्त्री फिरवली की ते अशा प्रकारे सेट होतात. आता हे झालं आपलं ब्लाऊज पीस. आपला जो आहे ते त्याला प्लेटा घालून झाले. आणि ही जी मी बाही कट करून ठेवलेली आहे, ही बाही कटिंग आपल्या ब्लाऊज जेवढी आपल्याला शिवायची तेवढी बाही कटिंग करून घ्यायची. ही बाही कटिंग याला अस्तर म्हणून जोडायची आपल्याला. आणि ह्या ज्या प्लेटा आहे ह्या एकावर एक ठेवून एकदम एकासमोर एक आल्या पाहिजे अशी टीप टाकून घ्यायची. अशा प्रकारे आपली ही डिझाईन पूर्ण झालेली आहे. ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेअर करा.